आपण पाहतोय 10th सायन्स पेपर सेकंड टॉपिक नंबर 7 इंट्रोडक्शन टू मायक्रोबायोलॉजी. मागच्या 2 व्हिडिओपासून आपला हा टॉपिक चालू आहे. मागच्या 2 व्हिडिओमध्ये किंवा 2 पार्टमध्ये हा टॉपिक आपण पाहिलेला आहे. हा या टॉपिकचा तिसरा पार्ट आहे किंवा तिसरा व्हिडिओ आहे. तर आजच्या पार्टमध्ये किंवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत मायक्रोबायल एन्झाइम्स, अँटीबायोटिक्स अँड मायक्रोब्स अँड फ्यूल. हे 3 महत्त्वाचे पॉईंट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा बघा क्वेश्चन पाहूयात. विच फंक्शन्स आर परफॉर्म बाय एन्झाइम सिक्रेटेड इन ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टीम. ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये काय होतात, बरेच एन्झाइम्स काय होतात, सिक्रेट होतात आणि त्यांचे फंक्शन काय फंक्शन ते परफॉर्म करतात. आणि दुसरा क्वेश्चन आहे गिव्ह नेम ऑफ सम सच एन्झाइम्स. अशा एन्झाइमची नावे. बघा दोन्ही क्वेश्चन आपण काय करूयात एकाच स्लाइडमध्ये पाहूयात. बघा साईट माउथ. बघा साईट एन्झाइम आणि रोल इन डायजेशन. बघा माउथ. बघा माउथमध्ये कोणतं एन्झाइम सिक्रेट होतं, सलायवरी आमायलेज नावाचं एन्झाइम काय होतं माउथमध्ये सिक्रेट होतं. आणि ह्याचं फंक्शन किंवा रोल काय आहे, ब्रेक डाऊन स्टार्चेस इंटू डायसॅक्राइड. हे काय करतात, सलायवरी आमायलेज काय करतात, स्टार्चेस काय करतात, ब्रेक डाऊन करतात. स्टार्च आहे, स्टार्चला काय करतात, ब्रेक डाऊन करतात. देन स्टमकमध्ये कोणतं एन्झाइम सिक्रेट होतं, पेप्सिन. पेप्सिन काय करतात, ब्रेकिंग डाऊन प्रोटीन इंटू पेप्टाइड्स. हे काय करतात, प्रोटीनला ब्रेक डाऊन करतात आणि कशामध्ये कन्वर्ट करतात, पेप्टाइडमध्ये. देन स्मॉल इंटेस्टाईन, पॅन्क्रियाज. फ्रॉम पॅन्क्रियाज. पॅन्क्रियाजमधून कोणकोणते एन्झाइम सिक्रेट होतात, आमायलेज, ट्रिप्सिन आणि लायपेज. आमायलेज काय काम करतं, कंटिन्युअस ब्रेकिंग डाऊन ऑफ स्टार्च किंवा स्टार्च ब्रेकडाऊनचं काम आमायलेज करतं. ट्रिप्सिन कंटिन्युअस ब्रेकिंग डाऊन ऑफ प्रोटीन ब्रेकिंग डाऊनचं काम करतं ट्रिप्सिन. आणि लायपेज ब्रेक्स डाऊन फॅटला काय करतं, हे फॅटला काय करतं, ब्रेकडाऊन करतं कोण, लायपेज. लक्ष राहू देत. आणि स्मॉल इंटेस्टाईनमध्ये कोणते एन्झाइम सिक्रेट होतात, माल्टोज, शुक्रोज आणि लॅक्टोज. बघा ब्रेकिंग डाऊन रिमेनिंग डायसॅक्राइड अँड मोनोसॅक्राइड. जे काय ब्रेकिंग डाऊनच्या राहिलेल्या प्रोसेस आहेत त्या स्मॉल इंटेस्टाईनमध्ये माल्टोज, शुक्रोज आणि लॅक्टोज काय करतात, घडून आणतात. आणि लास्ट आहे पेप्टाइडेज. बघा ब्रेकिंग डाऊन डायपेप्टाइड्स इंटू अॅमिनो ॲसिड. असे काय एन्झाइम्स आणि त्यांचे रोल किंवा त्यांचे फंक्शन आहेत. लक्षात राहू देत. सलायवरी आमायलेज, पेप्सिन, आमायलेज, ट्रिप्सिन, लायपेज, माल्टोज, शुक्रोज, लॅक्टोज आणि पेप्टिडेज असे काय आहेत, वेगवेगळे एन्झाइम आहेत डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये सिक्रेट होणारी आणि त्यांचे वेगवेगळे फंक्शन आहेत. सलायवरी आमायलेज काय करतात, ब्रेकिंग डाऊन ऑफ स्टार्च, पेप्सिन ब्रेकिंग डाऊन ऑफ प्रोटीन, आमायलेज ब्रेकिंग डाऊन ऑफ स्टार्च, ट्रिप्सिन ब्रेकिंग डाऊन ऑफ प्रोटीन, लायपेज ब्रेकिंग डाऊन ऑफ lipase, maltose, sucrose and lactose. These are very important. Breaking down remaining disaccharide and polysaccharide in small intestine. And last peptidases breaking down dipeptide into amino acid. असे काही वेगवेगळे एन्झाइम्स आणि त्यांचे फंक्शन्स आहेत. बघा पॉईंट चालू करूयात. बघा मायक्रोबायल एन्झाइम्स. काय बघतोय आपण, मायक्रोबायल एन्झाइम्स. बघा microbial enzyme nowadays instead of chemical catalyst म्हणजे काय माहिती आपल्याला, catalyst is the substance that do not take part in a chemical reaction but by its presence speed up a chemical reaction. catalyst हा असा सबस्टन्स आहे की जो काय करत नाही, केमिकल रिएक्शन मध्ये भाग घेत नाही, परंतु त्याच्या असण्यानं केमिकल रिएक्शनचा काय वाढतो, वेग वाढतो. अशा सबस्टन्सला काय म्हणतात, कॅटलिस्ट असं म्हणतात. बघा सध्या काय आहे, नाउडेज इन्स्टेड ऑफ केमिकल कॅटलिस्ट. हे काय झाले, केमिकल कॅटलिस्ट झाले. मायक्रोबायल एन्झाइम्स आर युज्ड इन केमिकल इंडस्ट्री. केमिकल कॅटलिस्ट ऐवजी सध्या काय यूज करतात, मायक्रोबायल एन्झाइम्स म्हणजे मायक्रोब्स पासून मिळवलेले किंवा तयार केलेले एन्झाइम्स यूज करतात. दीज एन्झाइम्स आर ऍक्टिव्ह ॲट लो टेम्परेचर. ह्याचे फंक्शन्स किंवा हे एन्झाइम्स काय युजफुल आहेत, तर बघा फर्स्ट दीज एन्झाइम्स आर ऍक्टिव्ह ॲट लो टेम्परेचर. लो टेम्परेचरला सुद्धा हे काय असतात, ऍक्टिव्ह असतात. लो टेम्परेचर, पीएच अँड प्रेशर. लो पीएच, लो टेम्परेचर, लो प्रेशरला सुद्धा हे काय असतात, ऍक्टिव्ह असतात. ड्यू टू विच एनर्जी सेव्ड अँड इरोजन प्रूफ इन्स्ट्रुमेंट्स आर नॉट नेसेसरी. त्याच्यामुळं काय होतं, एनर्जी काय होते, सेव्ह केली जाते. लो टेम्परेचरला किंवा लो पीएचला आणि लो प्रेशरला ऍक्टिव्ह असल्यामुळं एनर्जी सेव्ह होते. आणि त्याचबरोबर इरोजन प्रूफ इन्स्ट्रुमेंट्स आर ऑल्सो नॉट रिक्वायर्ड. आणि इरोजन प्रूफ इन्स्ट्रुमेंट सुद्धा आपल्याला लागत नाहीत. एन्झाइम्स कॅरी आउट स्पेसिफिक प्रोसेसेस. हे काय करतात, पाहिजे तीच प्रोसेस घडवून आणतात. हिन्स अननेसेसरी बाय प्रोडक्ट्स आर नॉट फॉर्म. त्याच्यामुळं नको असलेले
नको असलेले बाय प्रोडक्ट्स तयार होत नाहीत, बाय प्रोडक्ट्स किंवा सेकंडरी प्रोडक्ट्स नको असलेले तयार होत नाहीत, विच एक्सपेन्सेस ऑन प्युरिफिकेशन आर मिनिमाइज. त्याच्यामुळं आपल्याला ते प्युरिफाय करावं लागत नाही, त्याच्यामुळे त्याचा खर्च आपला काय होतो, वाचतो. इन केस बघा लक्षात राहू देत, नाव डेज instead of chemical catalyst म्हणजे शिकलो substances that do not take part in a chemical reaction but by its presence speed up a chemical reaction. जे पदार्थ केमिकल रिॲक्शन मध्ये भाग घेत नाहीत परंतु त्यांच्या असणारे केमिकल रिॲक्शनचा काय होतो, वेग वाढतो, स्पीड वाढतो, त्याला काय म्हणायचं, केमिकल कॅटलिस्ट. हे इंडस्ट्रीमध्ये यूज करतात. परंतु सध्या ह्या केमिकल कॅटलिस्ट ऐवजी मायक्रोब्स पासून तयार केलेले एन्झाईम, त्याला काय म्हणायचं, मायक्रोबायल एन्झाईम यूज केले जातात. कशामध्ये, केमिकल इंडस्ट्रीमध्ये. बिकॉज these enzymes are active at low temperature, pH and pressure. Due to this, energy saved, erosion proof instruments are also not necessary. Enzymes carry out specific processes, that's why unwanted unnecessary byproducts are not formed, which expenses on purification are minimized. हे काय होतात, पाहिजे तीच प्रोसेस घडून आणतात, त्याच्यामुळे नको असलेले बाय प्रोडक्ट्स या ठिकाणी तयार होत नाहीत, त्याच्यामुळे प्युरिफिकेशनसाठी लागणारा जो खर्च आहे तो काय होतो, वाचतो. इन केस ऑफ मायक्रोबायल एन्झाईम रिॲक्शन्स, इलिमिनेशन अँड डिकम्पोजिशन ऑफ वेस्ट मटेरियल इज अवॉइडेड अँड एन्झाईम्स कॅन बी रियूज्ड. आणि आपण काय करू शकतो, हे एन्झाईम्स पुन्हा रियूज करू शकतो. हे कॅटलिस्ट आहेत, हे काय केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेणार नाहीत. एन्झाईम्स काय, ते कॅटलिस्ट आहेत, त्याच्यामुळे केमिकल रिॲक्शनमध्ये भाग घेणार आहेत, त्याच्यामुळे आपण हे एन्झाईम्स काय करू शकतो, पुन्हा यूज करू शकतो. हेन्स सच एन्झाईम्स आर इको फ्रेंडली. आणि हे कसे आहेत, इको फ्रेंडली आहेत, कारण ह्यांच्यापासून कोणतेच अननेसरी किंवा अनवॉन्टेड बाय प्रोडक्ट्स तयार होत नाहीत. These are eco-friendly. Some example of microbial enzymes are oxidoreductase, transferase, hydrolase, बघा lyases and isomerase आणि ligases. हे काय आहेत, काही एन्झाईम्स आहेत, ते काय यूज करतात, कॅटलिस्ट म्हणून केमिकल इंडस्ट्रीमध्ये यूज करतात. बघा, प्रोसेस ऑफ डर्ट, मस्क, डर्ट घाण किंवा वास, रिमूव्हल ऑकर्स ॲट लो टेम्परेचर ड्यू टू मिक्सिंग ऑफ एन्झाईम्स विथ डिटर्जंट. जर काय करायचं असेल, डर्ट किंवा मस्क जर काय करायचे असेल, रिमूव्ह करायचं असेल, तर ते लो टेम्परेचरला सुद्धा होतं बाय मिक्सिंग एन्झाईम्स विथ डिटर्जंट. आपली जे डिटर्जंट आहेत घरी कपडे धुवायचे, पावडर आहे, डिटर्जंट पावडर आहे, त्याच्यामध्ये जर एन्झाईम्स हे ॲड केले तर हे काय करतात, डर्ट किंवा मस्क लो टेम्परेचरला सुद्धा काय करतात, रिमूव्ह करतात. ग्लुकोज अँड फ्रुक्टोज सिरप कॅन बी ऑप्टेन फ्रॉम कॉर्न फ्लोअर बाय ॲक्शन ऑफ एन्झाईम ऑप्टेन फ्रॉम बॅसिली आणि बघा, बॅसिली अँड स्ट्रेप्टोमायसिस. बघा, ग्लुकोज अँड फ्रुक्टोज सिरप किंवा फ्रुक्टोज सिरप मिळवतात कशाने, कॉर्न फ्लोअरने, बाय ॲक्शन ऑफ एन्झाईम्स. कोणत्या एन्झाईमच्या ॲक्शनने, बॅसिली अँड स्ट्रेप्टोमायसिस. लक्षात राहू देत, ग्लुकोज किंवा फ्रुक्टोज सिरप तयार करतात कॉर्न फ्लोअरपासून कशा, विथ द हेल्प ऑफ एन्झाईम ऑप्टेन फ्रॉम बॅसिली अँड स्ट्रेप्टोमायसिस. मायक्रोबायल एन्झाईम्स आर युज्ड इन व्हेरियस इंडस्ट्रीज लाईक चीज. आणि मायक्रोबायल एन्झाईम्स वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये यूज करतात. चीज, प्लांट एक्स्ट्रॅक्ट, टेक्सटाईल, लेदर आणि पेपर या इंडस्ट्रीमध्ये हे मायक्रोबायल एन्झाईम्स किंवा मायक्रोबायल कॅटलिस्ट काय करतात, यूज करतात. इन्स्टेड यूज ऑफ केमिकल कॅटलिस्ट द मायक्रोबायल एन्झाईम्स आर युज्ड. लक्षात राहू देत. बघा, नेक्स्ट बघा, क्वेश्चन आहे, फूड मटेरियल लाईक कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम, केक्स, ज्युसेस आर अवेलेबल इन व्हेरियस कलर्स अँड फ्लेवर्स. आपल्याला माहिती आहेत कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम, केक, ज्युसेस वेगवेगळ्या कलरमध्ये आणि फ्लेवरमध्ये मिळतात. वेअर दिस कलर्स अँड फ्लेवर्स रिअली डिराइव्ह फ्रॉम फ्रूट. हे खरंच फ्लेवर्स किंवा जे कलर्स आहेत ते फ्रूटपासून मिळतात का? बघा, नो. डिफरंट कलर्स अँड फ्लेवर्स ऑफ कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम्स, केक्स अँड ज्युसेस आर नॉट ऑलवेज ऑप्टेन फ्रॉम रिअल फ्रूट. वेगवेगळ्या टाईपचे कलर्स असतील, फ्लेवर्स असतील, हे कोल्ड ड्रिंक्सचे किंवा आईस्क्रीमचे हे नेहमी रिअल फ्रूटपासून म्हणजे खरंच फळापासून तयार करत नाहीत. इन दिस फूड आयटम्स आर्टिफिशियल कलर्स, ह्याच्यामध्ये काय यूज करतात, आर्टिफिशियल कलर्स सच ॲज बीटा कॅरोटीन, लायकोपेन, झॅन्थिन्स अँड ल्युटिन आर युज्ड विच आर प्रिपेअर्ड बाय मायक्रोबायल ॲक्शन. हे जे कलर यूज केले जातात, बीटा कॅरोटीन, लायकोपिन, झॅन्थिन्स, ल्युटिन आर दीज कलर्स आर युज्ड इन मेकिंग कोल्ड ड्रिंक्स, आईस्क्रीम्स, केक्स, ज्युसेस एटसेट्रा. दीज आर प्रिपेअर्ड बाय मायक्रोबायल ॲक्शन. हे मायक्रोबायल ॲक्शन पासून किंवा मायक्रोब्सच्या ॲक्शन पासून काय करतात, हे कलर्स तयार करतात. सिमिलरली व्हॅनिलिन, इथिल ब्युट्रेट अँड पेपरमेंट इसेन्स प्रिपेअर्ड बाय मायक्रोबायल ॲक्शन यूज
टू ॲड द डिफरंट फ्लेवर्स इन फूड आयटम. वेगवेगळे फ्लेवर मिळवण्यासाठी फूड आयटमला काय करतात, व्हॅनिलिन, इथिल, ब्युटरेट आणि पेपरमेंट इसेन्स यूज करतात. आणि इसेन्स कुठून मिळवतात, मायक्रोबायल ॲक्शनपासून मिळवतात. आणि वेगवेगळ्या टाईपचे फ्लेवर आणि मायक्रोबायल ॲक्शनपासून वेगवेगळ्या टाईपचे फ्लेवर आणि कलर्स काय करतात, मिळवतात आणि तेच यूज करतात. रिअल फ्रूट यूज करत नाहीत. बघा सेकंड क्वेश्चन आहे, रीड द इन्ग्रेडियंट्स इन देअर प्रोपोर्शन प्रिंटेड ऑन बॉटल्स ऑफ कोल्ड ड्रिंक्स, ज्युसेस अँड रॅपर्स ऑफ आईस्क्रीम. आईस्क्रीम रॅपर्स घ्या, कोल्ड ड्रिंक्स किंवा कोल्ड ड्रिंकच्या बॉटल्स घ्या आणि त्यांच्यावरचं वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स, वेगवेगळे घटक काय करा, वाचा आणि बघा. फाइंड आउट द नॅचरल आणि आर्टिफिशियल इन्ग्रेडियंट आणि त्याच्यामधले आर्टिफिशियल नॅचरल इन्ग्रेडियंट कोणते ते शोधायचे. बघा नॅचरल इन्ग्रेडियंट कोणते असतील त्याच्यामध्ये, मिल्क, फ्रूट्स, फ्रूट ज्युसेस, फ्रूट पल्प, वॉटर एटसेट्रा. आणि आर्टिफिशियल काय असतील, प्रिझर्वेटिव्स ॲड करतात, कारण बऱ्याच दिवस टिकाव म्हणून ते प्रिझर्वेटिव्स त्याच्यामध्ये ॲड करतात. कोणतं एक एक्झाम्पल दिलं बघा, पोटॅशियम सॉर्बेट, देन लिक्विड ग्लुकोज, कार्बोनेटेड वॉटर, कॅफिन, सायट्रिक ॲसिड, सिंथेटिक फूड कलर, इमल्सिफायर आणि स्टॅबिलायझर हवं फूड म्हणून स्टॅबिलायझर. इमल्सिफायर बघा एक नवीन वर्ड आहे. इमल्सिफायर नॉर्मली काय होतं की ऑइल वॉटरमध्ये काय होत नाही, लिक्विडमध्ये किंवा वॉटरमध्ये काय होत नाही, डिझॉल्व्ह होत नाही. ऑइल वॉटरमध्ये डिझॉल्व्ह होत नाही. जर इमल्सिफायर सबस्टन्स जर तुम्ही यूज केलं तर काय होतं, ते ऑइल वॉटरमध्ये काय होतं, मिक्स होतं. येतं लक्षात, ऑइल काय होतं, वॉटरमध्ये मिक्स होत नाही. वॉटरचा वेगळा, वॉटरची वेगळी लेअर आणि ऑइलची वेगळी लेअर अशी तयार होते. परंतु इमल्सिफायर ॲड केलं तर ते ऑइल काय होतं, वॉटरमध्ये मिक्स होतं. आणि त्या सबस्टन्सलाच काय म्हणतात, हे जे सबस्टन्स आहेत जे ॲड करतात दोन्ही मिक्स व्हावे म्हणून, ऑइल आणि वॉटर, त्याला काय म्हणायचं, इमल्सिफायर. लक्षात राहू देत. अशा वेगवेगळ्या कलरचे इन्ग्रेडियंट्स असतात, नॅचरल इन्ग्रेडियंट्स आणि आर्टिफिशियल इन्ग्रेडियंट्स. बघा बघा 2 क्वेश्चन पहिले बघितलेत. बघा ऑर्गॅनिक ॲसिड्स इन व्हेरियस कमर्शियल प्रोडक्ट्स अँड मायक्रोब्स युजफुल फॉर द सेम. बघा सोर्सेस, शुगर, बीट, मोलॅसिस, अमोनियम साल्ट. मायक्रोब्स कोणते यूज करतात, ब्रेव्हेबॅक्टेरियम, कॉरिनोबॅक्टेरियम. आणि काय तयार करतात, एल ग्लुटॅमिक ॲसिड. बघा शुगर किंवा बीट मोलॅसिस, अमोनिया साल्ट ह्यांच्यामध्ये काय ॲड करतात, ब्रेव्हिबॅक्टेरियम किंवा कॉरिनोबॅक्टेरियम ॲड करतात आणि काय मिळवतात, एल ग्लुटॅमिक ॲसिड. आणि ह्याचा यूज काय करतात, प्रोडक्शन ऑफ मोनोसोडियम ग्लुटामेट, त्यालाच अजिनोमोटो म्हणतात. लक्षात राहू दे, अजिनोमोटो हे काय फूडचं नाव नाही आहे. फूड ह्याचं नाव काय आहे, मोनोसोडियम ग्लुटामेट आहे. आणि अजिनोमोटो एक ब्रँड आहे, ब्रँड म्हणजे एक कंपनी आहे, ती कंपनी मोनोसोडियम ग्लुटामेट तयार करते, त्यालाच काय म्हणतात, अजिनोमोटो ब्रँड आहे. बघा शुगर मोलॅसिस, साल्ट, ॲस्परजिलस नायगर बॅक्टेरिया यूज करतात आणि काय प्रोड्यूस करतात, सायट्रिक ॲसिड. आणि सायट्रिक ॲसिड कुठं यूज केलं जातं, ड्रिंक्स, टॉफी, चॉकलेट प्रोडक्शनमध्ये. त्यानंतर ग्लुकॉनिक कॉर्न स्टिफ लिकर, ह्याच्यामध्ये काय यूज केले जातात, ॲस्परजिलस नायगर मायक्रोब्स यूज केले जातात. फंजाई ह्या लक्षात राहू देत. ग्लुकॉनिक ॲसिड काय होतं, प्रोड्यूस होतं. आणि ग्लुकॉनिक ॲसिड कुठे यूज केलं जातं, प्रोडक्शन ऑफ मिनरल यूज ॲज सप्लिमेंट फॉर कॅल्शियम अँड आयर्न. बघा प्रोडक्शन ऑफ मिनरल्स यूज ॲज सप्लिमेंट फॉर कॅल्शियम अँड आयर्न. कॅल्शियम आणि आयर्न प्रोड्यूस करण्यासाठी ग्लुकोनिक ॲसिड यूज केलं जातं. मोलॅसिस, कॉर्नस्टिफ लिकर, लॅक्टोबॅसिलस डेलब्रुकी बॅक्टेरिया बघा काय तयार करतात, हे लॅक्टिक ॲसिड. आणि हे कुठं यूज केलं जातं, सोर्सेस ऑफ नायट्रोजन प्रोडक्शन ऑफ विटॅमिन. नायट्रोजनचा सोर्स म्हणून यूज केलं जातं आणि प्रोडक्शन ऑफ विटॅमिन तयार करण्यासाठी यूज केलं जातात. बघा मोलॅसिस, कॉर्नस्टिफ लिकर, ॲस्परजिलस, बघा इटॅकॉनिस काय तयार करतात, इटॅकॉनिक ॲसिड पेपर्स, टेक्स्टाईल, प्लास्टिक इंडस्ट्री, गम प्रोडक्शनमध्ये काय केलं जातात, हे यूज केलं जातं. म्हणजे बघा सोर्सेस. त्यानंतर मायक्रोब्स कोणते यूज केले जातात, कोणत्या अमिनो ॲसिड तयार होतं आणि त्याचा यूज कुठे होतो, हे ह्या चार्टमध्ये आपण पाहिलेलं आहे. बघा नेक्स्ट, बघा व्हॉट इज द झॅन्थियम गम सगळ्यांना माहित आहे, फक्त कुठं यूज केला जातो तो तुम्हाला माहित नाही. बघा व्हॉट इज द झॅन्थियम गम दॅट imparts to your favorite ice cream. Thickness to your favorite ice cream, pudding, chocolates, milkshakes, chocolate drinks, instant soup, etc. बघा थिकनेस यावा, घट्टपणा यावा कशाला,
क्रीम्स, आईस्क्रीम असतील, पुडिंग असतील, चॉकलेट असतील, मिल्क शेक असतील, चॉकलेट शेक असतील, ह्यांना घट्टपणा यावा म्हणून झॅन्थियम गम यूज करतात. थिकनेस म्हणजे काय, थोडा घट्टपणा यावा, त्याची डेन्सिटी वाढावी म्हणून काय यूज करतात, झॅन्थियम गम यूज करतात. हा झॅन्थियम गम कुठं तयार करतात बघा, दिस गम इज ऑप्टेन बाय फर्मेंटेशन ऑफ स्टार्च अँड मोलॅसिस. स्टार्च किंवा मोलॅसिसचं फर्मेंटेशन करतात with the help of fungi as per with the help of xanthomonas species. It is variously useful due to properties like solubility in hot and cold water. हे हॉट आणि कोल्ड वॉटर मध्ये काय असतात, सोल्युबल असतात. हाय डेन्सिटी म्हणजे घनता कशी असते, जास्त असते. इट इज यूज फॉर द प्रोडक्शन ऑफ पिगमेंट म्हणजे काय, कलर तयार करण्यासाठी यूज करतात. फर्टिलायझर मध्ये यूज करतात, खतामध्ये यूज करतात. विडीसाइड म्हणजे तणनाशकामध्ये यूज करतात. टेक्स्टाईल पिगमेंट्स वेगवेगळ्या कपड्यांना रंग देण्यासाठी यूज करतात. टूथपेस्ट असते ना, घट्ट असते, ते कशामुळे असते, कारण त्याच्यामध्ये काय यूज करतात, झॅन्थियम गम यूज करतात. नंतर हाय क्वालिटी पेपर मध्ये सुद्धा झॅन्थियम गम यूज करतात. लक्षात राहू दे, झॅन्थियम गम ह्याच्यामध्ये यूज करतात. कसं मिळवतात एकदा बघा, दिस गम इज ऑप्टेन बाय झॅन्थियम गम इज ऑप्टेन बाय फर्मेंटेशन ऑफ स्टार्च अँड मोलॅसिस विथ द हेल्प ऑफ झॅन्थियम स्पेसिस. लक्षात राहू देत. काय लक्षात ठेवायचं, झॅन्थियम गम इज ऑप्टेन बाय fermentation of starch and molasses with the help of Xanthomonas species. काय करतात, स्टार्चचं किंवा मोलॅसिसचं फर्मेंटेशन करतात विथ द हेल्प ऑफ झॅन्थोमोनास स्पेसिसच्या मदतीने स्टार्च आणि मोलॅसिसचं काय करतात, फर्मेंटेशन करतात आणि झॅन्थियम गम यूज करतात. हा कुठं वापरला जातो, लक्षात राहू दे. प्रॉपर्टी महत्वाची, इट इज युजफुल ड्यू टू प्रॉपर्टीज लाईक सोल्युबिलिटी इन हॉट अँड कोल्ड वॉटर. हॉट आणि कोल्ड वॉटरमध्ये तो असतो, सोल्युबल असतो. आणि सर्वात महत्त्वाचं कायसाठी यूज करतात, प्रोडक्शन ऑफ पिगमेंट वेगवेगळ्या कलर प्रोडक्शनसाठी, फर्टिलायझर प्रोडक्शनसाठी, विडीसाइड तणनाशकाच्या प्रोडक्शनसाठी, टेक्स्टाईल पिगमेंट वेगवेगळ्या कपड्याला रंग देण्यासाठी, टूथपेस्टमध्ये यूज करतात आणि हाय क्वालिटी पेपर तयार करण्यासाठी यूज करतात. हाच क्वेश्चन बऱ्याच वेळा येतो बघा. फक्त काय असतं, एक झॅन्थियम गम आणि असे बॉक्सेस काय असतात, मोकळे असतात. तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, हे नाव लिहू शकता. काय, प्रोडक्शन ऑफ पिगमेंट, फर्टिलायझर, विडीसाइड, टेक्स्टाईल इंडस्ट्री, टूथपेस्ट आणि हाय क्वालिटी पेपर. बघा लिहिलेलं आहे, हाय क्वालिटी पेपर, चॉकलेट, पिगमेंट, फर्टिलायझर, विडीसाइड्स आणि टूथपेस्ट मध्ये काय करतात, झॅन्थियम गम यूज करतात. हा चार्ट काय दाखवतो, युजेस ऑफ झॅन्थियम गम. लक्षात राहू देत, झॅन्थियम गम ॲक्टिव्हिटी स्टेट आहे सध्या, त्याच्यामुळं असले क्वेश्चनसाठी प्रिपेअर राहा, तयार राहा. सोपे क्वेश्चन असतात आणि लगेच आपल्याला मार्क मिळतात आणि आउट ऑफ मार्क मिळतात, कारण चुकी शक्यता नाही. तुम्ही बॉक्स व्यवस्थित भरले की आपल्याला आउट ऑफ मार्क मिळतील. बघा, सबस्टन्स ऑप्टेन बाय मायक्रोबायल प्रोसेसिंग पासून मिळणारे सबस्टन्स आणि त्यांचा रोल. बघा, सायट्रिक, मॅलिक अँड लॅक्टिक ॲसिड टू इम्पार्ट ॲसिडिटी एखाद्या फूडला वाढवायची असेल ॲसिडिटी, तर सायट्रिक, मॅलिक आणि लॅक्टिक ॲसिड यूज केलं जातं. बघा, ग्लुटॅमिक ॲसिड, लायसिन आणि ट्रिप्टोफॅन प्रोटीन बाइंडिंगसाठी यूज केलं जातं. नायसिन आणि नेटामायसिन मायक्रोबायल रिस्ट्रिक्टर. देन ॲस्कॉर्बिक ॲसिड, विटॅमिन B12, B2, विटॅमिन C, अँटीऑक्सिडंट विटॅमिन्स प्रोडक्शनसाठी यूज केले जातात. बीटा कॅरोटीन, लायकोपेन, झॅन्थिन्स आणि ल्युटिन त्यासाठी इडिबल कलर. हे सगळे काय आहेत, इडिबल कलर प्रोडक्शनमध्ये यूज करणारे काय आहेत, सबस्टन्स आहेत. म्हणजे हे काय म्हणून यूज केले जातात, इडिबल प्रोडक्ट म्हणून यूज केले जातात. पॉलिसॅकराइड आणि ग्लायकोलिपिड्स, इमल्सिफायर, मग बघितलं, पॉलिसॅकराइड आणि ग्लायकोलिपिड्स इमल्सिफायर म्हणून यूज केले जातात. म्हणजे काय, ऑइल आणि वॉटर हे काय होत नाहीत, मिक्स होत नाहीत, ते एकमेकांमध्ये मिक्स होत म्हणून जे सबस्टन्स यूज करतात त्यांना इमल्सिफायर म्हणतात. काय यूज करतात, पॉलिसॅकराइड आणि ग्लायकोलिपिड. व्हॅनिलिन, इथिल ब्युटरेट, फ्रूट फ्लेवर, पेपरमेंट फ्लेवर, इसेन्स ऑफ वेरियस फ्रुट्स अँड फ्लावर्स. इसेन्स म्हणजे काय, एखादा पेपरमेंट किंवा एखादं फळ आहे, स्ट्रॉबेरी आहे, ॲक्च्युली स्ट्रॉबेरी टाकत नाहीत, काय करतात, असे आर्टिफिशियल काय करतात, फ्लेवर टाकतात. म्हणजे वास आणि चव आपल्याला त्या फ्रूटसारखी येते किंवा पाहिजे त्या फ्रूटची किंवा पाहिजे त्या फ्रूटची फ्लेवर आपण मिळवू शकतो बाय ॲडिंग दिस सबस्टन्सेस. बघा, व्हॅनिलिन असेल, इथिल ब्युटरेट आहे, फ्रूट फ्लेवर पाहिजे असेल इथिल ब्युटरेट टाकतात, पेपर फ्लेवर टाकतात आणि वेगवेगळ्या फ्लावरची किंवा फ्रूटचे इसेन्स असे तयार केले जातात आणि हे आर्टिफिशियल इसेन्स वापरतात. बघा, झायलिथॉल आणि ॲस्पर्टेम आर्टिफिशियल स्वीटनर लो कॅलरी मिळवण्यासाठी झायलिथॉल आणि ॲस्पर्टेम यूज केले जातात. बघा, नेक्स्ट
व्हॉट इज अन अँटीबायोटिक? अँटीबायोटिक म्हणजे काय बघा. अँटीबायोटिक्स आर मेडिसिन दॅट ट्रीट इन्फेक्शन बाय किलिंग बॅक्टेरिया. अँटीबायोटिक्स काय मेडिसिन आहेत, औषध आहेत. ते काय करतात, बॅक्टेरिया जर इन्फेक्शन आपल्या बॉडीमध्ये झालं असेल आणि ते ट्रीट करण्यासाठी, त्याचा उपचार करण्यासाठी काय आपण यूज करतो, अँटीबायोटिक. बघा, जर बॅक्टेरियाचं इन्फेक्शन झालं असेल तरच अँटीबायोटिक युजफुल आहेत. अँटीबायोटिक्स आर मेडिसिन दॅट ट्रीट इन्फेक्शन बाय किलिंग बॅक्टेरिया. आपल्या बॉडीमध्ये हार्मफुल बॅक्टेरिया आहेत, त्यांना अँटीबायोटिक्स काय करतात, किल करतात, मारतात त्यांना. आणि अशा मेडिसिन्स घेतो आपण अँटीबायोटिकच्या. लक्षात राहू देत. दे डोंट वर्क ऑन व्हायरसेस लाईक फ्लू. आणि व्हायरसवरती हे काय करत नाहीत, अँटीबायोटिक्स काम करत नाहीत. फक्त बॅक्टेरियालाच काय करतात, ते बॅक्टेरियाला डिस्ट्रॉय करतात. बघा, antibiotics, what is by antibiotics? Antibiotics are medicine produced by certain microorganism to kill other disease causing microorganism. अँटीबायोटिक कशापासून तयार केले असतात, मायक्रो ऑर्गॅनिझम पासूनच तयार केलेले असतात. आणि ह्यांचा रोल काय आहे, टू किल अदर डिसीज कॉझिंग microorganism. लक्षात राहू देत. Antibiotics is medicine produced by certain microorganism to kill other disease causing microorganisms. Then precautions to be taken while using antibiotics. Antibiotics घेताना काहीतरी काळजी घेतली पाहिजे. काय काळजी घेतली पाहिजे? फर्स्ट, antibiotics should be taken under the supervisor of a well qualified doctor. वेल क्वालिफाईड डॉक्टर च्या सुपरविजन मध्येच अँटीबायोटिक्स घेतले पाहिजेत. लक्षात राहू देत. म्हणजे काय, डॉक्टरच्या वेल क्वालिफाईड डॉक्टर असेल तरच बघा त्याच्या सुपरविजनमध्येच काय घेतले पाहिजेत, अँटीबायोटिक्स घेतले पाहिजेत. स्वतः जाऊन मेडिकलमधून गोळ्या आणून अँटीबायोटिकच्या खाणं योग्य नाही आहे. वेल क्वालिफाईड डॉक्टरच्या सुपरविजनमध्येच अँटीबायोटिक घेतले पाहिजेत. देन कोर्स इनटेक ऑफ अँटीबायोटिक शुड बी कम्प्लिटेड ॲज प्रिस्क्राईब बाय डॉक्टर. आणि डॉक्टरने जेवढं मेडिसिन प्रिस्क्राईब केलेत, जेवढे मेडिसिन आपल्याला गोळ्या घ्यायला सांगितलं अँटीबायोटिकच्या, तेवढ्या कोर्स किंवा तेवढा कोर्स काय केला पाहिजे, कम्प्लीट केला पाहिजे. कोर्स ऑर इनटेक ऑफ अँटीबायोटिक शुड बी कम्प्लिटेड ॲज प्रिस्क्राईब बाय अ डॉक्टर. देन अँटीबायोटिक शुड बी टेकन इन द राईट अमाऊंट अँड ॲट द राईट टाईम. बघा, अँटीबायोटिक्स शुड बी टेकन इन राईट अमाऊंट, योग्य प्रमाणात अँड राईट टाईम, योग्य वेळीच अँटीबायोटिक्स घेतली पाहिजेत. रॉंग डोस ऑफ अँटीबायोटिक्स मेक्स द ड्रग इन इफेक्टिव्ह. जर रॉंग डोस घेतला तर काय होणार आहे, ड्रगचा इफेक्ट व्यवस्थित होणार नाही, ड्रग काय होणार, इनइफेक्टिव्ह होणार आहे. ऑल्सो एक्सेसिव्ह कन्झम्पशन ऑफ ड्रग्स मे किल द युजफुल बॅक्टेरिया प्रेझेंट इन अवर बॉडी. आपल्या बॉडीमध्ये सुद्धा युजफुल बॅक्टेरिया आपल्याला पाहिजे डायजेशनसाठी. जर तुम्ही जास्त डोस घेतलात किंवा व्यवस्थित डोस घेतला नाही, योग्य वेळ घेतला नाही, तर असे जे अँटीबायोटिक्स मेडिसिन आहेत ते काय करतात, त्यांच्यामुळे काय होतात, आपल्या बॉडीतले युजफुल बॅक्टेरिया काय केले जातात, किल केले जातात, मरतात. लक्षात राहू. त्यासाठी अँटीबायोटिकचा डोस काय केला पाहिजे, व्यवस्थित घेतला पाहिजे. बघा, नेक्स्ट 2 क्वेश्चन बघितले. बघा, अँटीबायोटिक्स मेनी diseases of humans and other animals have been controlled due to antibiotics obtained from different types of bacteria and fungi. वेगवेगळ्या टाईपच्या बॅक्टेरिया आणि फंजाय पासून काय करतात, अँटीबायोटिक्स तयार करतात. आणि अँटीबायोटिक्स काय करतात, वेगवेगळे डिसीज ह्युमनचे किंवा ॲनिमलचे काय करतात, क्युअर करतात किंवा बरे होतात. अँटीबायोटिक्स लाईक पेनिसिलिन. बघा नाव बघा, पेनिसिलिन, सिफॅलोस्पोरिन्स, बघा मोनोबॅक्टेरियम, बॅसिट्रेसिन, इरिथ्रोमायसिन, जंटामायसिन, निओमायसिन, स्ट्रेप्टोमायसिन, टेट्रासाइक्लिन्स, व्हॅनोकोमायसिन एटसेट्रा आर यूज्ड अगेन्स्ट व्हेरियस स्ट्रेन्स ऑफ ग्रॅम निगेटिव्ह अँड ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया. लक्षात राहू देत. अँटीबायोटिक्सची नावं आहेत ही पेनिसिलिन, सिफॅलोस्पोरिन्स, मोनोबॅक्टेरियम, बॅसिट्रेसिन, इरिथ्रोमायसिन, जंटामायसिन, निओमायसिन, स्ट्रेप्टोमायसिन, टेट्रासाइक्लिन, then tetracycline, then vancomycin, etc. These are antibiotics used various strains of gram positive and gram negative. बॅक्टेरियाचे 2 टाईप असतात बघा, ग्रॅम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया आणि ग्रॅम निगेटिव्ह बॅक्टेरिया. वेगवेगळ्या बॅक्टेरियांचे वेगवेगळ्या ग्रॅम आणि पॉझिटिव्ह बॅक्टेरिया डिस्ट्रॉय करण्यासाठी किंवा किल करण्यासाठी हे अँटीबायोटिक्स यूज केले जातात. आणि कुठून मिळवतात, बघा, बॅक्टेरिया किंवा फंजायपासून अँटीबायोटिक्स मिळवले जातात. बघा, रिफॅमायसिन इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट ट्युबरक्युलोसिस. परीक्षेला येईल, रिफॅमायसिन इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट ट्युबरक्युलोसिस. टीबी झाला असेल, ट्युबरक्युलोसिस झाला असेल तर रिफॅमायसिन नावाचं अँटीबायोटिक्स घेतात. आणि ट्युबरक्युलोसिससाठी खूप काय आहे, परिणामकारक आहे. लक्षात राहू देत.
अँटीबायोटिकची डेफिनेशन एक लक्षात राहू देत, त्याच्यानंतर प्रिकॉशन लक्षात राहू देत आणि नावं काय लक्षात ठेवा ही. आणि हे आपल्या रिकाम्या जागेसाठी महत्त्वाचं आहे. काय रिफॅमायसिन इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट ट्युबरक्युलोसिस. आणि आदली नाव हे मधली नाव सुद्धा लक्षात राहू देत. एक्झाम्पल लिहायला आली किंवा चार्ट आला असं की अँटीबायोटिक्स, आणि जर त्यांची नावं तुम्हाला लिहिण्या क्वेश्चन आला लिहा म्हणून, तर आपल्याला नावं लिहिता आली पाहिजेत. बघा क्वेश्चन आहेत काय, विच डिफरंट मटेरियल्स आर डिकम्पोज्ड इन बायोगॅस प्लांट. आता पुढचा पॉईंट बघतोय आपण, मायक्रोब्स अँड फ्युल्स हा पुढचा पॉईंट पाहतोय. ते वरती क्वेश्चन आहेत बघा 3, ते आधी पाहूयात. बघा विच डिफरंट मटेरियल्स आर डिकम्पोज्ड इन बायोगॅस प्लांट. बायोगॅस प्लांट माहिती आहे आपल्याला, त्याच्यामध्ये कोणकोणते मटेरियल डिकम्पोज केले जातात, बघा कुजवले जातात. इन बायोगॅस प्लांट ऑर्गॅनिक वेस्ट काय केले जातात, बायोगॅस प्लांटमध्ये डिकम्पोज केले जातात. कोणकोणते ऑर्गॅनिक वेस्ट आहे, ऑर्गॅनिक वेस्ट फ्रॉम ॲग्रिकल्चर, क्रॉप आणि क्रॉप वेस्ट म्हणजे काय पिकाचे राहिलेले अवशेष असतील. ॲनिमल डंग, वेट गार्बेज, ह्युमन एक्सक्रिटा आर डिकम्पोज्ड इन बायोगॅस प्लांट. बायोगॅस प्लांटमध्ये काय केलं जातात, कॉर्प रेसिड्यू असतील म्हणजे ॲग्रिकल्चर वेस्ट प्रोडक्ट. ऑर्गॅनिक वेस्ट पहिल्यांदा डिकम्पोज केले जातात. कोणते ऑर्गॅनिक वेस्ट, प्लांट रेसिड्यू असतील, ॲनिमल डंग, वेट गार्बेज आणि ह्युमन एक्सक्रिटा हे काय केले जातात, बायोगॅस प्लांटमध्ये डिकम्पोज केले जातात. लक्षात राहू देत. बघा सेकंड क्वेश्चन आहे, विच युजफुल मटेरियल्स आर ऑप्टेन थ्रू इट. आणि बायोगॅस प्लांटमधून कोणते युजफुल मटेरियल आपल्याला मिळतात, बायोगॅस अँड स्लरी हे 2 युजफुल मटेरियल आपल्याला कुठे मिळतात, बायोगॅस प्लांट पासून मिळतात. बघा ऑप्टेन फ्रॉम द बायोगॅस प्लांट, अमॉंग दिस बायोगॅस इज यूज ॲज अ फ्यूल. बायोगॅस काय केला जातो, गोबर गॅस माहिती आपल्याला, तो बायोगॅस काय केला जातो, फ्यूल म्हणून, इंधन म्हणून वापरला जातो. आणि स्लरी जी खाली जो गाळा राहतो, स्लरी बाहेर पडते, ती काय मॅन्युअर म्हणजे काय खतं म्हणून यूज केली जाते. देन नेक्स्ट, डिकम्पोजिशन ऑकर्स थ्रू विच ऑर्गॅनिझम्स. कोणत्या ऑर्गॅनिझम मुळे हे डिकम्पोजिशन होतं. इन बायोगॅस प्लांट डिकम्पोजिशन इज कॅरिड आउट बाय सेल्युलोमोनास, क्लोस्ट्रिडियम, सिडोमोनास अँड मिथॅनोजियन्स लाईक मिथॅनोबॅक्टेरियम. बघा सेलोमोनास, क्लोस्ट्रिडियम, सिडोमोनास आणि मिथॅनोबॅक्टेरियम हे काय आहेत, बॅक्टेरिया आहेत. हे काय करतात, डिकम्पोजिशन करतात. कशाचं, ऑर्गॅनिक वेस्टचं. कुठे, बायोगॅस प्लांटमध्ये. बघा क्वेश्चन पाहूयात. बघा मायक्रोब्स अँड फ्यूल, गॅसेस फ्यूल. मायक्रोब्स कोणकोणते फ्यूल मिळतात, बघा पहिल्यांदा गॅसेस फ्यूल. मिथेन कॅन बी ऑप्टेन बाय मायक्रोबायल अनारोबिक रेस्पिरेशन ऑफ अर्बन ॲग्रिकल्चर अँड इंडस्ट्रियल वेस्ट. जर आपल्या इंडस्ट्रीमध्ये बघा अर्बन ॲग्रिकल्चर अँड इंडस्ट्रियल वेस्ट. बघा अर्बन वेस्ट आहे, ॲग्रिकल्चर वेस्ट आहे आणि इंडस्ट्रियल वेस्ट आहे. ह्यांचं जर जे वेट वेस्ट असतात ह्यांच्यामध्ये किंवा बायोडिग्रेडेबल वेस्ट असतात, ऑर्गॅनिक वेस्ट असतात, ह्यांचं जर डिकम्पोजिशन केलं तर त्यापासून काय मिळतो, मिथेन हा गॅस मिळतो. बघा मिथेन इज ऑप्टेन बाय मायक्रोबायल अनारोबिक डिकम्पोजिशन. आणि हे तर काय होतं, अनारोबिक डिकम्पोजिशन होतं म्हणजे रेस्पिरेशन दॅट टेक्स प्लेस विदाउट प्रेझन्स ऑफ ऑक्सिजन नसताना जे रेस्पिरेशन होतं त्याला काय म्हणायचं, अनारोबिक रेस्पिरेशन किंवा अनारोबिक डिकम्पोजिशन. काय अर्बन ॲग्रिकल्चर आणि इंडस्ट्रियल वेस्ट काय केले जातात, ह्या ठिकाणी डिकम्पोज केले जातात बाय अनारोबिक रेस्पिरेशन. आणि त्यातून काय तयार होतो, गॅसेस फ्यूल मिथेन. देन इथेनॉल इज अ क्लीन फ्यूल. क्लीन म्हणजे काय, स्मोकलेस म्हणजे कोणताही प्रकार धूर निघत नाही, क्लीन फ्यूल आहे. ऑप्टेन ड्युरिंग फर्मेंटेशन ऑफ मोलॅसिस बाय इस्ट सॅक्रोमायसिस. बघा इथेनॉल हे फ्यूल तयार होतं. काय करतात, मोलॅसिस, शुगर मोलॅसिस असेल त्याचं काय करतात, फर्मेंटेशन करतात विथ द हेल्प ऑफ इस्ट सॅक्रोमायसिस सिरिविसी. आणि त्यापासून काय मिळतं, इथेनॉल प्रोडक्ट मिळतो. आणि इथेनॉल इज अ क्लीन फ्यूल. आणि इथेनॉल काय आहे, क्लीन फ्यूल आहे. देन थर्ड, आता सध्या काय करतात बघा, पेट्रोलमध्ये काय मिक्स करतात, इथेनॉल काय करतायत, थोड्या क्वांटिटीमध्ये इथेनॉल काय करतायत, मिक्स करतायत, कारण हे क्लीन फ्यूल आहे. आता सध्या रिसर्च चालू आहे की काय व्हावं, की प्युअर इथेनॉलवरती चालणाऱ्या व्हेकल्स सध्या काय आहेत, मार्केटमध्ये यायला लागलेल्या आहेत. आणि अशा प्युअर इथेनॉलवर चालणाऱ्या ज्या व्हेकल्स असतात त्या कशा आहेत, दे इमिट लेस पोल्युशन. काय करतात, कमी प्रमाणात पोल्युशन काय होतात, इमिट करतात. लक्षात राहू देत. बघा लक्षात राहू देत, इथेनॉल इज अन अल्कोहोल ऑफ अ क्लीन फ्यूल ऑप्टेन ड्युरिंग फर्मेंटेशन ऑफ मोलॅसिस बाय इस्ट सॅक्रोमायसिस सिरिविसी. सॅक्रोमायसिस सिरिविसी किंवा सॅक्रोमायसिस स्पेसिसने काय करतात, इथेनॉल तयार करतात बाय फर्मेंटेशन ऑफ मोलॅसिस, शुगर मोलॅसिस किंवा मोलॅसिस यूज करून काय करतात, फर्मेंटेशन करतात.
आणि त्या ठिकाणी इस्ट सॅक्रोमायसिस यूज करतात आणि इथेनॉल प्रोड्यूस होतं. इथेनॉल काय आहे, फ्यूल म्हणून यूज करतात. सध्या रिसर्च चालू आहे मागाशी म्हणल्याप्रमाणे की प्युअर इथेनॉलवर चालणाऱ्या व्हेकल्स काय आहेत मार्केटमध्ये यायला लागलेल्या आहेत. द नेक्स्ट, हायड्रोजन गॅस इज अ कन्सिडर्ड फ्यूल ऑफ द फ्युचर. फ्युचरचं फ्यूल, भविष्यातलं फ्यूल काय असेल, हायड्रोजन गॅस असेल. हायड्रोजन गॅस इज रिलीज ड्युरिंग बायोफोटोलायसिस ऑफ वॉटर इन विच बॅक्टेरिया परफॉर्म्स द फोटो रिडक्शन. फोटो रिडक्शन म्हणजे काय, आपल्याला माहिती आहे वॉटरचा फॉर्म्युला काय आहे, H2O. ह्यातून काय करतात, हायड्रोजन काय करतात, सेपरेट करतात. आणि हे कशानं होतं, ह्याच्यासाठी काय यूज केले जातात, बॅक्टेरिया यूज केले जातात हे फोटो रिडक्शन करण्यासाठी, म्हणजे वॉटरमधून हायड्रोजन सेपरेट करण्यासाठी. आणि हायड्रोजन काय करतात, फ्यूल म्हणून यूज करतात. बघा नेक्स्ट, सिमिलर टू फ्यूल्स वेरियस इंडस्ट्रियल केमिकल्स आर ऑल्सो प्रोड्युस्ड थ्रू मायक्रोबायल प्रोसेसेस. बघा फ्यूल तर मिळवतात, परंतु वेगवेगळे इंडस्ट्रियल केमिकल सुद्धा ह्याच्यापासून मिळवतात. बघा, वेरियस अल्कोहोल्स, ॲसिटोन, ऑर्गॅनिक ॲसिड, फॅटी ॲसिड, पॉलिसॅक्राइड दॅट युजफुल ॲज अ रॉ मटेरियल इन केमिकल इंडस्ट्री. सम ऑफ दिस रॉ मटेरियल्स फॉर प्लास्टिक अँड फूड प्रोडक्शन. बघा, प्लास्टिक आणि फूड प्रोडक्शनसाठी लागणारे किंवा वेगवेगळ्या इंडस्ट्रीसाठी लागणारे रॉ मटेरियल आहेत, ते रॉ मटेरियल कशापासून मिळवतात, ह्या मायक्रोब्स पासून मिळवतात. लक्षात राहू देत. बघा नेक्स्ट आहे शेवटचा पॉईंट पाहूयात आपण आता, ह्या व्हिडिओचा शेवटचा पॉईंट पाहूयात, बायोफ्यूल. बघा, बायोफ्यूल इज इम्पॉर्टंट अमॉंग द रिन्युएबल सोर्सेस ऑफ गुड एनर्जी. बायोफ्यूल काय आहे, रिन्युएबल सोर्सेस आहेत. These fuels are available in solid, coal, cow dung residue, liquid vegetable oil and alcohol and gases, गोबर गॅस, कोल गॅस. या फॉर्ममध्ये आपल्याला बायोफ्यूल मिळतात. म्हणजे बायोफ्यूल सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस या तिन्ही स्टेजमध्ये असतात. सॉलिडच्या एक्झाम लक्षात राहू देत, कोल, डंग आणि क्रॉप रेसिड्यू. कोल, डंग आणि क्रॉप रेसिड्यू. लिक्विडमध्ये काय आहेत, व्हेजिटेबल ऑइल आणि अल्कोहोल. आणि गॅसेसमध्ये काय आहेत, गोबर गॅस आणि कोल गॅस. या फॉर्ममध्ये आपल्याला बायोफ्यूल मिळतात. दीज फ्युल्स आर इझिली अवेलेबल अँड इन द प्लेंटी ऑफ क्वांटिटी. हे इझिली अवेलेबल आहेत आणि क्वांटिटीमध्ये सुद्धा काय भरपूर क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहेत. पुष्कळ, प्लेंटी म्हणजे काय, पुष्कळ. दीज आर रिलायबल फ्युल्स फॉर द फ्युचर. आणि फ्युचरसाठी रिलायबल फ्यूल आहेत. म्हणजे काय, पेट्रोल आपल्याला माहिती आहे, द पेट्रोल, डिझेल, केरोसिन, दीज आर द फॉसिल फ्युल्स. देअर इन फ्युचर these fossil fuels are limited. हे फॉसिल फ्यूल कसे आहेत, लिमिटेड आहेत. फ्युचरमध्ये काय होऊ शकतात, ते त्यांचे जे स्टॉक्स आहेत ते काय होऊ शकतात, संपू शकतात. त्यासाठी आपल्याला काय यूज करावं लागतील, बायोफ्यूल. म्हणून काय म्हणलेलं आहे, दिस आर रिलायबल फ्युल्स फॉर फ्युचर. म्हणजे आपण ह्यांना रिलायबल फ्युल्स आहेत हे फ्युचरसाठी. बघा एक्झाम्पल्स ऑफ बायोफ्यूल. बायोफ्यूलचं थोडक्यात पाहूयात. बघा एक्झाम्पल्स ऑफ बायोफ्यूल इन्क्लुडिंग इथेनॉल. सगळ्यात महत्त्वाचं एक्झाम्पल बायोफ्यूलचं कोणतं, इथेनॉल. मागाशीच पाहिलेलं आपण. मेड अप फ्रॉम कॉर्न इन द युनायटेड स्टेट्स अँड शुगर केन इन ब्राझील. कॉर्नपासून म्हणजे मक्यापासून बनवतात युनायटेड स्टेटमध्ये, आणि ब्राझीलमध्ये कशापासून बनवतात, शुगर केनपासून. बायोडिझेल, सोर्सेस फ्रॉम व्हेजिटेबल ऑइल अँड लिक्विड ॲनिमल फॅट्स. बघा, व्हेजिटेबल ऑइल्स किंवा ॲनिमल फॅट्सपासून काय करतात, बायोडिझेल बनवतात. देन ग्रीन डिझेल डिराइव्ड फ्रॉम आल्गी अँड अदर प्लांट सोर्सेस. आल्गी किंवा दुसरे प्लांट सोर्सेसपासून काय करतात, ग्रीन डिझेल काय करतात, प्रोड्यूस करतात. बायोगॅस तर माहितीच आपल्याला, मिथेन डिराइव्ड फ्रॉम ॲनिमल मॅन्युअर अँड अदर डायजेस्टेड ऑर्गॅनिक मटेरियल. ऑर्गॅनिक मटेरियल किंवा डायजेस्टेड किंवा जे ऑर्गॅनिक मटेरियल आहेत किंवा डायजेस्टेड मटेरियल आहेत त्यांच्यापासून काय करतात, बायोगॅस मिळवतात. अनारोबिक रेस्पिरेशन होतं आणि त्यापासून काय मिळतं आपल्याला, मिथेन. म्हणजे इथेनॉल आहे, बायोडिझेल आहे, ग्रीन डिझेल आहे, बायोगॅस आहेत. हे सगळे काय आहेत, बायोफ्युल्स आहेत. लक्षात राहू देत. बघा बायोफ्यूल, बघा सिम्बॉल्स आहेत काय काय बायोफ्यूलचे. बायोफ्यूल, एनी फ्यूल दॅट डिराइव्ड फ्रॉम बायोमास. कुठले फ्यूल जे कशापासून तयार केलेलं, बायोमास पासून. दॅट इज प्लांट, आल्गी मटेरियल ऑर ॲनिमल वेस्ट. म्हणजे कशापासून, प्लांटपासून, आल्गीपासून किंवा ॲनिमल वेस्टपासून तयार केलेलं फ्यूल, त्याला काय म्हणायचं, बायोफ्यूल. सिन्स सच फीडस्टॉक मटेरियल कॅन बी रिप्लेनिश्ड रॅपिडली, रेडिली. आणि आपण ह्यांना रिप्लेनिश करू शकतो. म्हणजे काय, प्लांट असतील, आल्गी असतील, ह्यांना आपण रिप्लेनिश करू शकतो. बायोफ्यूल इज कन्सिडर्ड टू बी द सोर्स ऑफ रिन्युएबल एनर्जी. आणि हे बायोफ्यूल काय आहे, रिन्युएबल एनर्जी सोर्स आहे. अनलाईक फॉसिल फ्यूल सच ॲज पेट्रोल, कोल, नॅचरल गॅस. पेट्रोल, डिझेल, नॅचरल गॅस हे काय आहेत,
नॉन रिन्युएबल आहेत, म्हणजे काय त्यांचे स्टॉक काय होणार आहेत, संपणार आहेत. परंतु ह्यांचे स्टॉक बायोफ्युल पासून जे बायोफ्युल ज्याच्यापासून तयार करतो त्यांचे स्टॉक्स काय आहेत, अनलिमिटेड आहेत. त्यांना आपण यूज करू शकतो. म्हणजे बायोफ्युल कशामध्ये धरतात, रिन्युएबल एनर्जी सोर्सेसमध्ये धरतात. लक्षात राहू देत. बघा ह्या ठिकाणी थांबूयात. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपलोड केले नोटिफिकेशन मिळतील. आणि महत्त्वाचं चॅनलला शेअर करा किंवा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूयात ह्या व्हिडिओच्या 4थ्या पार्टमध्ये.